नमस्कार मंडळी, कसे आहात? तर ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीमध्ये मस्तपैकी अशी वांग्याचे भरीतचे दोन प्रकार दाखवणार आहे. एकदम मस्त आहे आणि मेन ह्याची चव बोलाल ना तुम्ही जरासुद्धा विसरणार नाही, कारण मी चुलीवर केलेलं आहे. एक नंबर टेस्टी रेसिपी आहे. त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आता मी ना चांगलीशी चूल पेटवली, तर चूलमध्ये ना जास्तीत जास्त असं म्हणजे कोळशी ठेवायची, आग जरा कमीच ठेवायची. तर हे बघा, आमच्या जे कोकणामध्ये अशी गावठी आता वांगी आलेले आहेत, मस्त अशी बघा. याच्यापेक्षा पण मोठ्या असतात, पण ही मस्त अशी छान लागते. आणि ह्याला आता ना चांगलं मी याचा भरता करणार आहे मस्तपैकी. तर दोन पद्धतीचा भरता मी दाखवणार, एकदम चविष्ट आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीत केलेला आहे मी. आता हे ना वांगी चांगली अशी ना कोळशावर चांगली अशी भाजून घ्यायची. ह्याची टेस्ट बोलाल ना तर एक नंबर लागते, कारण चुलीवर केल्यामुळे ना मस्त याला एकदम असं ना स्मोकी फ्लेवर येतो, खूप छानच लागतं. आणि भरीत बोललं तर भाकरी चपाती बरोबर कशाबरोबरही आपण खाऊ शकतो. एक नंबर रेसिपी आहे आणि जरासुद्धा ही रेसिपी मिस करू नका. नक्की पूर्ण रेसिपी पूर्ण बघा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. आता ना हे मी व्यवस्थित सगळं भाजून घेते चांगलं कोळशांवर. थोडीशी मी आग केलेली आहे, कारण कोळशे एवढे जास्त नाही आहे, त्याच्यामुळे थोडीशी आग केलेली आहे, मी जास्त नाही केली. सहजासहजी ही कोळशावरच करायचं. आणि या वांग्यांना थोडंसं तेल लावायचं, पण मी लावलेलं नाही आहे. तुम्हाला लावायचं तर लावा, नाही लावलं तरी चालेल तुम्ही. आता हे चांगली वांगी मी चांगली व्यवस्थित भाजून घेतलेली आहे. आता याच्यात आपल्याला घालायचे टोमॅटो. तर मी असे 2 टोमॅटो घेतलेले, 2-3 टोमॅटो घालायचे. तुम्हाला जर तुम्ही थोडं आंबट खात असाल तर तुम्ही घालू शकता. मी 2-3 टोमॅटो घातलेले, 1 कांदा घेतला आहे आणि लसूण. हे सगळं असं ह्याच्यावरच भाजायचं आहे कोळशावर. आणि 2-3 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, त्या पण अशा कोळशावर जराशा भाजून घ्यायच्या. बघा, तुम्ही ह्या पद्धती जर केलात ना, काय टेस्ट येईल आणि तुम्ही ही रेसिपी ना परत परत बनवाल. आणि सगळं असं व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता आपण काय करायचं, ह्याची ना वरची जी साल असते ती काढून घ्यायची आहे. म्हणजे सगळं हे जे काळं दिसतं आहे ते आपल्याला वरचं साल काढून घ्यायचं आहे. तर आता हे गरम आहे खूप, तरी पण मी तुम्हाला दाखवते काढून. तरी जसं जसं थंड होणार ना तसं जसं हे निघणार, पण जेवढं गरम होईल ना शक्यता तेव्हाच काढा, म्हणजे तोपर्यंत ते थंड झालं ते एकदम नरम पडणार. आता गरम असं ही वांग्याची साल ना फटाफट निघते. आता मी काढून घेते सगळं. हे सगळं जे टोमॅटो वगैरे ह्याची सगळ्याचं वरचं जे साल आहे ते सगळं व्यवस्थित मी काढून घेते. आता हे झालेलं आहे बघा, मस्त असं सगळं ह्याचं मी साल सगळ्याचे काढून घेतलेले. तर आता मी 2 प्रकार करणार आहे. तर 2 वांग्यांचे मी आधी तुम्हाला असं मिरचीचं भरीत करून दाखवते. तर असं हे सगळं मॅश करते. एक टोमॅटो घालायचा, तोही व्यवस्थित ह्याच्यातच मॅश करून घ्यायचा आहे. आता हे सगळं मी मॅश करून घेते. आता हे चांगलं मॅश करून घेतलं टोमॅटो. आणि आता आपल्याला ना ह्याच्यामध्ये घालायसाठी ना मिरची आणि लसूण घालायचे. तर मी हे खलबत्त्यावर ठेचून घेते, मस्त अशी टेस्ट लागते. आणि हे भाजल्यामुळे ना अजूनच टेस्ट छान येते, त्यामुळे ह्या पद्धतीने नक्की ट्राय करा. आपण काय करतो, लसूण वगैरे असे वरूनच घालतो, त्याच्यापेक्षा असं थोडंसं त्याला गरम करून स्मोक देऊन मस्त स्मेल छान येते आणि टेस्टही खूप छान येते. तर असं मी हे भरडून घेते. तर झालेलं आहे आता भरडून. आता मी ह्याच्यात घालून घेते. आणि मस्त असं तिखट वगैरे झालेलं आहे, कारण मी 4 हिरव्या मिरच्या घातलेल्या त्याच्यामध्ये आणि लसूणसुद्धा 10-12 असे पाकळ्या घातलेल्या छोट्या छोट्या. हे सगळं आता मी घालून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा. तर कांदा मी तोही भाजून घेतलेला आहे, तर तो कांदा मी जरा बारीक कट करून घेते आता. तर बघा, बघून तोंडाला पाणी सुटलंच असेल हे मला माहिती आहे. आणि तुम्हाला ही रेसिपी बघून असं वाटत असेल आपण पण करावं. तर त्याच्याकडे चूल वगैरे जर नसेल तर तुम्ही असं गॅसवर पण करू शकता. आता ह्याच्यामध्ये तो कांदा मी जो चुलीमध्ये भाजलेला तो घातलेला आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता याच्यामध्ये थोडीशी किंचित हळद घालायची, जास्त नाही, थोडीशी घालायची. थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार.
आणि ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं असं अर्धा चमचा किंवा 1 चमचा आगळ घालायचं आहे. जर आगळ नसेल तर लिंबाचा थोडा रस घातला तरी चालेल. तसा मी हा आगळ 1 चमचा घातलेला आहे. आता खोबरं घालायचं. ह्याच्यात मी ना भरीतमध्ये खोबरं घाला, एक नंबर लागतो ओलं खोबरं घातल्याने. आणि हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला आणि जरा टेस्ट बघायची. आता ह्याच्यामध्ये थोडासा ना मी कच्चा कांदा घातलेला आहे. मस्त असं क्रंची लागतं म्हणजे खाताना वगैरे, त्याच्यामुळे थोडासा घातला, जास्त नाही घातला. मी छोटासा कांदा घेतला होता, तो बारीक चिरला आहे. आणि थोडं चमचाभर तेल घालायचं आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता मस्तपैकी बघा रंग सुंदर आलेला आहे आणि खायलाच तुम्हाला सांगू एक नंबर अप्रतिम. तर नक्की ह्या पद्धतीत एकदा ट्राय करा. आणि जर तुम्हाला जर स्मोकी फ्लेवर पाहिजे असेल तर काय करायचं, तुमच्याकडे जर असं कोळशे वगैरे जर असले तर ते तुम्ही गॅसवर जरा गरम करायचा आणि त्याच्यावर ठेवून थोडं तेल घालायचं आणि नंतर झाकण मारून ठेवायचं. चांगला स्मोकी फ्लेवर येतो मस्तपैकी. जर नसेल तर तुमच्याकडे चूल वगैरे तर रेडी आहे मस्तपैकी असा मिरचीचा भरीत तयार आहे वांग्याचं. आता तुम्हाला दुसरं भरीत दाखवते, हे पण मस्त टेस्टी आहे. तर आता मी तेल घातलेले, तर 2-3 चमचे तेल घालायचं, 2 चमचे घाला आणि ह्याच्यामध्ये 7-8 लसूण असे ठेचून घेतले आहेत मी आणि ते घालायचे. तर हे चांगले तेलावर व्यवस्थित थोडेसे परतून घ्यायचे. मग आपण ह्याच्यात घालायचा आहे कांदा. तर कांदा मी 2 कांदे घेतलेले आहेत बारीक असे छोटे. जर मोठा असला तर एकच घाला आणि थोडीशी कोथिंबीर घातली. आता ही कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता मगाशी जी वांगी होती त्याला जसं मगाशी मॅश केलं तसंच हे टोमॅटो आणि वांगी घालून जी होती, 2 वांगे ठेवले होते मी, ते मी मॅश करून घेतलेलं आहे. कांदा व्यवस्थित चांगला असा परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची, 1 चमचा लाल तिखट आणि मालवणी मसाला 1.5 चमचा घातलेला आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि ह्याच्यात व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे. पाणी वगैरे घालायचं नाही. आणि हे भरीत घालायचं, जे मगाशी मी मॅश करून ठेवलेलं ते घालायचं आणि व्यवस्थित हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर बघा तर रंग सुंदर आलेला आहे आणि तयार आहे. आता आपण ह्याच्यात घालायचं आहे मेन आमच्या कोकणातलं स्पेशल म्हणजे ओलं खोबरं. तर मस्त असं अर्धी वाटीभर मी ओलं खोबरं घातले, एक नंबर टेस्ट लागते. आणि 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. तर बघा तुम्ही ह्या पद्धतीत एकदा करून पहा. ह्या पद्धतीत तुम्ही नक्की करा, म्हणजे खूप छान लागतं भाकरीबरोबर. आणि मगाशी पण जे मी केलेलं आहे ते सुद्धा तसं कोण टेस्ट खूप छान येते, पण ते लगेच होतं आणि हे जरा थोडंसं आपल्याला तव्यावर परतायला लागतं. जर तुम्हाला जर झटपट पाहिजे तर तुम्ही ते करू शकता. आणि जर तुम्हाला असं व्यवस्थित भाजीसारखं व्यवस्थित पाहिजे असेल मसालेदार तर तुम्ही असं हे तव्यावर. तर ह्या रेसिपीला पण जास्त वेळ लागत नाही, लगेच होते. तर नक्की ह्या पद्धतीत पण ही रेसिपी ट्राय करा. तर थोडंसं ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मी आगळ घातलेला आहे, टोमॅटो घातलेलाच आहे, तरी पण थोडासा जरा मस्त टेस्ट छान येते. नसेल तर तुम्ही थोडासा लिंबाचा रस घालू शकता. झालेला आहे, आता रेडी आहे. थोडीशी कोथिंबीर वरून घालायची, खायला रेडी आहे. तर कसा वाटला हा तुम्हाला मसालेदार भरीत? एक नंबर आहे ना. तर ह्या दोन्ही रेसिपी जर तुम्हाला आवडल्या असतीलच, तर ह्या रेसिपी जर तुम्हाला आवडल्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. म्हणजे जर तुम्ही नवीन आला असाल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करायला जरासुद्धा विसरू नका. आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना ह्या व्हिडिओ नक्की शेअर करा तुम्हाला, कारण ज्याला कुणाला भरीत वगैरे येत नसणार, वांग्याची भाजी वगैरे कुणाकुणाला येतेच. आणि जर तुमच्याकडे वांग्याची भाजी जर कोण खात नसेल तर असं स्मोकी फ्लेवर देऊन पण तुम्ही वांग्याचं जर भरीत केला तर एक नंबर टेस्ट लागते. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंटमध्ये सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट बघेल. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.